हाथगा एक प्रकारचं शेंगांचं झाड असतं. आयुर्वेदामध्ये त्याला मान्यता दिलेली आहे. त्याच्या फुलांची तसेच त्याच्या शेंगांची वेगवेगळ्या प्रकारे भाजी केली जाते. फक्त पानं साफ करून घेतली जातात भाजीसाठी किंवा भजी छान होतात. अजीवनसत्वाने भरपूर नेत्र, पित्त, त्वचारोग याच्यासाठी औषधी अशी बिनखताची सहज मिळणारी काटकरी बायका रस्त्याच्या कडेला विकतातच. ह्या सीझनमध्ये नॉर्मली भरपूर येतात, फुलांना बहर येतो. फक्त पानं घ्यायची असतात, मधला तो लांब तुरा आणि देठाकडचा भाग काढून टाकायचा आहे. स्वच्छ धुवायची आणि बारीक चिरून घ्यायची. ह्याची भजी, वडी, पीठ पेरून वेगवेगळे प्रकार भाजीचे खूप गावाकडेही केली जाते आणि चवीला अप्रतिम त्याच्यासाठी आपण मालवणी टिपिकल पद्धतीनेच बनवणार आहोत. मालवणी मसाला, हळद, हाथगा बारीक चिरून घेतलाय, एक कांदा, ओले खोबरे आणि लसूण बारीक चिरून. तर ते आवडीने भाजी किती आहे त्याप्रमाणे तुम्ही कांदा खोबरं घेऊ शकता. एक 4-5 लसूण पाकळ्या बारीक चिरून तेलामध्ये कडकडीत, एक अख्खा मोठा कांदा, अर्धा वाटी ओले खोबरे, 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, मीठ चवीनुसार. अंड्याच्या बुर्जीप्रमाणे बनवायचं, पण चवीला सेम अंड्याच्या बुर्जीप्रमाणे आणि अप्रतिम आगळी वेगळी चव, पचायला हलकी. आणि ही फुलं मुंबईतही इझिली मिळतात. मला ही फुलं त्र्यंबकेश्वर येथे मिळाली होती. बऱ्याचशा गावठी भाज्या अशा गावाकडच्या वगैरे साईडला बऱ्यापैकी मिळतात. रोड साईडला बरेच जण असे घेऊन बसलेले असतात. त्यांना किंमत न करता घ्या, कारण हे जंगलातनं सगळं शोधून आणायचं सोपं काम नाही आहे, मेहनत आहे त्याच्यामध्ये. आणि पौष्टिक, हेल्दी, आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगल्या. वर्षातनं 1-2 वेळा जसं सीझनला मिळतील, 2-3 वेळा तर आणून नक्की करून खा. कांदा गुलाबी परतला, मसाले वगैरे सगळं की हाथगा लवकर शिजतो. त्याची पानं बारीक चिरलेली, वरून ओले खोबरे, कोथिंबीर गार्निशिंगसाठी, मीठ चवीनुसार. सिंपल झटपट होणारी भाजी. ओलं खोबरं घातल्यानंतर 1-2-3 मिनटं छान परतून घ्या. चपाती आणि भाकरी बरोबर अप्रतिम. खूप वेगळे प्रकार आहेत ह्या भाज्यांचे. आपण पहिलीच ही बनवली आहे आणि पुढे जसं आपल्याला मिळत जातील तसे आपण प्रत्येक पदार्थाचे वेगवेगळे प्रकार बघणार आहोत. आणि हे मालवणी ह्याच्यामध्ये ना एकाच गोष्टीचे असे बरेच प्रकार आहेत वेगळे. चवीने खाणारी माणसं म्हणून असेल. कोथिंबीर गार्निशिंग आणि आपली भाजी रेडी आहे. एक झाकण ठेवून 2 मिनटं मी फक्त वाफ काढणार.